वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा तुला. तुम्हाला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असं एकमेकांना शुभेच्छा देतात. अरे त्यांचा पण वाढदिवस आहे. एवढे व्हिडिओ बघत असतात ते, रोज व्हिडिओ बघतात न चुकता, रोज रिपीट मध्ये बघतात, पण रोज बघतात. हा धन्यवाद. हो मग आज एकदम दोघांनी केक कापूया. येवा बर्थडे निमित्त आंबोळे गेले. बर्थडे निमित्त नाही, त्यांना दाखवायचंच होतं. हा ओके ओके. बर्थडेचा वेगळा ढेपसो. बर्थडेचा वेगळा बर्थडेचा ढेपसो. ढेपसो कर. काय तर घेऊन ये. काय तर घेऊन ये बर्थडेचा. तुम्ही द्यायचा, आम्ही काय घेऊन म्हणजे बर्थडेचा घेऊन येऊ नको. बर्थडेचा केक बी आणू नको काय. म्हणजे आम्हीच आणायचो, आम्हीच खायचो, आम्हीच कापायचो. आम्हीच आणायचो, आम्हीच खायचो आणि आम्हीच कापायचो. कोण झालेला बाबा. तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या करूया भागात मी विनय गाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो. आता सकाळचे 8 वाजता आहेत आणि मस्तपैकी ऊन पडलेलं आहे. ॲक्च्युली आज सकाळी वेगळा प्लॅन होता बाबू आणि माझा, कारण की पाटाचं पाणी दाखवायचं होतं जे खूप दुरून येतं आमच्या घरापासून. याआधी 1-2 वेळा दाखवलेलं आहे, पण तेव्हा वातावरण एवढं काही खास नव्हतं. मध्यंतरी बाबू गेलेला तेव्हा बाबूला सकाळचं सध्या वातावरण चांगलं असतं तर इथं शूट करूया, पण सकाळी उठल्याबरोबर ऊन नव्हतं तेवढं पाहिजे तसं, ढगाळ वातावरण होतं, त्यामुळे प्लॅन कॅन्सल केला. म्हणून आता एक फेरफटका मारून पूनमकडे जायचं प्लॅनिंग आहे. सकाळी सकाळी कामाला जाणाऱ्यांची घाई चालू आहे. थोडंसं अजून लवकर आलं तर खूपच मस्त वाटतं, पण यायला थोडा लेट झाला. 7-7:30 वाजेपर्यंत आलं तर सगळं धुकं पसरलेलं असतं. ही सगळी आबाची शेती आपल्या. आणि हा साकव. पडवळी धरणार कधी तुझी? ती आताची फुलता भाई आमच्याकडे अळी घालून काय उपयोग नाही आपलं. ह्या म्हणून घालू म्हणून काय मग नाही घालत ते मांडव बिंडव घालू. चल मग बाय बाय. होय संध्याकाळी ये. संध्याकाळी जेऊ ना. ना तर आता आबा पण गेला त्याच्या कामाला. सकाळी सकाळी पुणग्याची खबर घेऊया. ही आबाची बाग आहे, ही बघता येते. आणि पावसात इथून येताना खूप मस्त वाटतं. सगळीकडे ही पोपळीची झाडं आहेत, माडाची आणि पोपळीची. कपडे धुतले म्हणजे तू 8चा मागा टाइम दिलेला. वाट बघली म्हणजे तू कॉल करू काय होता? मागा काय दिलं नाही. मी कधीच बाहेर पडलं. मग मी किती 7:45 वाजता बाहेर पडलोय घरातला. काय वाय होता मग सांगणार कधी? बाबलू काय गेलो? सड्या गेलो. असा होता हळू. ए बाबा मी आहे. चल चल. नमस्कार नमस्कार. भाकरी खाऊ घ्या.
काय असतंच काय दिसत नाहीस. काय बाबा गणपती ये मग होय 21 दिवस तुमचे 21 दिवस हा बाबा हा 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 बरोबर गेल्या टायमा बोललेलो माहित आठवता मी येणार आहे. 21 दिवस धमाल फुल धमाल. आता एकदम पाय ओके आता ओके धावक तयार धावक तयार. धावक तयार. आता मॉलिश बिलिश बंद झाला. बंद बंद सगळा बंद करून टाकला. आता बघ बघतात हा काय स्कूटर बिटर चालू होतं. हा, अरे आता कोण एकटोच. हो तो उठतात तेव्हा देव पूजित तेव्हा ना. माझा तो घर आलो तो घराडे आता तो देव उठणार 6 वाजता फोटो टाकणार मोबाईलवर उठलेले आणि देव पूजू जाणार 8 वाजता 8:30 वाजता. उठल्यावर स्टेटस टाकता पहिलं. उठल्याला लगेच स्नॅप पहिलं टाकणार. उठल्या 6 वाजता म्हणजे बाबा मी लवकर उठतोय सकाळी सकाळी लवकर उठतोय. चला हा ये आणि आता ह्या भिडा घेऊन मी चाललोय पुणग्याकडे. भिड्याचं तवो तो कशासाठी आंबोळ्यांसाठी. आज पुणग्याकडे आंबोळ्याचं बेता. कपडे धुवून खरंच झाली की काय. मग सुकत पण घालून झाली तुला सांगितलं ना. शॉर्टकट आहे तुझा. कशी तरी धुवून टाकलंस. हो कशा तरी तुका दूध काय काकी कसे तरी म्हणजे एवढा कपडे किती? पटापट 2 केलंस माणसांचे म्हणजे. कपडे नंदनचे आणि माझे. हे घे ठेवते. पार्सल. झालं झालं म्हणजे तुझं झालं काय बघ. माझं झालं. माझं काय आहे, तवा ठेवला की झालं. दांडो घेऊन येते केळीचं. काय घेतो दांडो कशासाठी. केळीचं ते ह्याला लावायला. हां हे बघा मित्रांनो मालवणी रायतर याची तुम्हाला रेसिपी मिळेल. मस्त आंबोळ्या चालू आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे मगाच्या घाणलीत गडबडीत मेन विषयच राहिलो तो म्हणजे आज पूनमताईचा बड्डे आहे. बड्डे हां तो लक्षात होतो माझ्या पण तो सकाळच्या वातावरणात विसरून गेलो मी. आणि आता थोड्या वेळापूर्वीच मोबाईल चालताना माझ्या लक्षात येलो. मग आता पूनमताई आपण हॅपी बड्डे करूया. हॅपी बड्डे पूनमताई. धन्यवाद. तू पण सांगितलं नाही पण गो काय सांगायचं आपला आज माझा बड्डे आज माझा बड्डे आहे उगाच असं सांगायचं ना. इकडे सगळीकडे नाही हयच. बाबल्याक माहिती आहे. सांगू नको सांगू नको. म्हणजे तुका पार्टी द्यायची लागता म्हणून तू सांगणार नाही की. नंदन का माहित होतं. हा मी रात्री मेसेज करणार होते पण लवकर झोपलंय असं झालं. आम्ही पण झोप लावलो. बाबा धुराने म्हणजे बड्डे निमित्त केलं आंबोळे. हा बड्डे निमित्त आंबोळे गेले काय. बड्डे निमित्त नाही त्यांना दाखवायचंच होतं. हां ओके ओके. बड्डे बड्डेचा वेगळा. डेप्सो बड्डेचा वेगळा. बड्डेचा डेप्सो. डेप्सो कर. रडतं कशात. धुरान रडवले हम्म. बघाय झालं. बाबल्याला सांगायचं नाही. माहिती आहे त्याला. नाही माहिती. मग माहिती आहे ना. नाही माहिती. आमचं रात्री डिस्कशन झालेलं. फक्त आता तो सकाळी मी कसा विसरलाय तसं तो विसरलेलो असा. ताई वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा तुला. तुम्हाला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अरे असं एकमेकांना शुभेच्छा देतात. अरे त्यांचा पण वाढदिवस आहे. तुझा जाम फॅन बेस आहे. जाम म्हणजे जाम मोठा फॅन बेस आहे इकडे. फुल सुपरस्टार आहेस तू. लॉन एकदम. माझ्या भावाची होणारी बायको आहे ना तिची आई तर एकदम फुल फॅन आहे.
हा आम्ही त्या दिवशी व्हिडिओ कॉल करत होतो पण रेणूने नेमका उचलला नाही. कोणी त्या होत्या ना तर मी व्हिडिओ कॉल करत होती. त्यांना एवढी भारी आवडतेस ना तू. हा हा एवढे व्हिडिओ बघत असतात ते रोज व्हिडिओ बघतात न चुकता रोज रिपीट मध्ये बघतात पण रोज बघतात. हा धन्यवाद हा. हो मग आज एकदम दोघांनी केक कापूया येवा. मी येते आता मी आता गणपतीत येते तेव्हा भेटते तुमका. हा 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 काय तर रांधून ठेव असं सांगते का? काय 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 होया तुका सांग मला फक्त. अरे हिला सांग तू. तू येणार आहेस ना मग तू येणार आहेस इथे. काय नाही माका काय नको मी येतले मग फक्त काय बघू तिथे आल्यानंतर बघू आपण. चालेल चल दोघांना पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. शुभेच्छुक विनय घाडीगावकर. तुला धन्यवाद. मला काल सारंगनी व्हिडिओ कॉल केलेला रात्री. हा पण तो झोपलेला भावनाने केलेला झोपलेला पण उठला जाम लोळत होता इकडे तिकडे इकडे तिकडे. बोल काय म्हणतो. हॅपी बर्थडे. धन्यवाद. काय तर घेऊन ये. काय तर घेऊन ये बर्थडेचा. तुम्ही द्यायचा आम्ही काय घेऊन म्हणजे बर्थडेचा घेऊन येऊ नको. बर्थडेचा केक बी आणू नको काय. म्हणजे आम्हीच आणायचो आम्हीच खायचो आम्हीच कापायचो. आम्हीच आणायचो आम्हीच खायचो आणि आम्हीच कापायचो पण झालेला बाबा नको तू. मग तू आणून द्यायचो ना. अरे तू आणून तू काय फक्त खाऊका देणार की. म्हणजे नाही खाऊ गेलं पाठवायचो नाही केक असा. अरे वा चा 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 काय उपयोग नाही. वही तो दोन नाही ध एकच आहे. दुसरं काय बा. तो आणि मग एकाक नाही अख्ख्या टीम का वया केक. म्हणजे चा आमची टीम आहे टीम. एकाक देऊन उपयोग नाही चालत. एकाक देऊन चालत नाही. मी 10 रुपयाचा ऑनलाईन केक पाठवतो. हा पाठव बघूया. चल 10 रुपयाचा ऑनलाईन येता काय बघूया. चल ठीक आहे. तुझ्या बर्थडे पण 10 रुपयाचा जाणार केक एवढा लक्षात ठेव. पण मग नाही आम्ही पाठवणार पण ना. आमची इच्छा आम्ही पाठवणार 10 रुपयाचं. नाही नाही पण मी पाठवणार. तू 10 रुपयाचं पाठवलं मी 10 रुपयाचं पाठवू नको. पिठ्ठम पीठ चालत. माशावली नेली ना तिच्याकडे करले होते बाबू म्हणता मासे काय मेल्यानु श्रावण बिवण पाळा काय मासे खातात. काय तू च नाव खराब केलं. श्रावण बिवण काय पाळूची पद्धतच नाही तुमच्या. मासे खा जीवा मासे खा याव खा मटण खा सगळं खा. गो पिंकी ऐक ऐक तुमच्या शाळेत तिकडे काय पदार्थ करचो. हा या येता आपण करून पोरांका खाऊ घालायचे. मोबाईलवर नाही पाठवायचे शाळेत दाखवचो आणि पैसून तर नंबर काढणार त्यातून मग यायच्याच जाणार देवळात जायचा. मी काय म्हणतोय तू त्याच्यात भाग बिग काय घेऊ नको. उगाच त्यांचा नंबर येत तो पण नाही येत. कमी जमातलंस काय. आमका वाटलं फक्त पुणग्याचा तुमच्यात हुशार. मेल्या पिंके करता जेवण वाटत नाही. तू चल झालं तर आटप तुझं. वाटत नाही दिसतात नाही आपण असा करून दिसतात असा नसता म्हणून जग फसता. चल तूच रेसिपी करीन. माझे रेसिपी खाऊ लोक किती येतात तुका माहित नाही. तू का थंय बसन काय करणार गो. पास्ता खाऊ लोक बाहेरसून येतात. काय गो. अरे बाबू माझं काय सांगता माका बर्गर बिर्गर करून द्यायचा. मग पाठवते का. थंय पाठवणार नाही आम्ही. घरपोच नाही ऑनलाईन नाही हवाय काय. वजीर तो वजीर. अरे तू आटप लवकर. मग त्याचा होत नाही. हा मॅडम संध्याकाळी फोन करते मी तुला. कशाला काय पोळी खातेस. आता पोळी झालेत काढून चटणी मला भूकत लागली. कलचो उपास आहे माझा शनिवार. चालत चल गो येताना नारळाची कापा घेऊन ये करू. एका नारळाची बदाम बिदाम लावून कर. नी पाका पाठवून दे. एक माझं खोको. हा चालत चल. ये बाबल्या तू पोळी लवकर ये. अरे पोळीने चटणी खाऊ की आंबट जरा खा जरा बरा वाटतात. लवकर येईल असतं 5 मिनिटात. चल तू पहिला बघ मी जा.
मी करू, मी या करू. झालं बर्थडे विसरलो होता. ए आज लाईव्ह करायचं आहे. आज कधी संध्याकाळी? मग? संध्याकाळी नाही लाईव्ह करू मग. बाबा घराकडे आपल्या ते माणसं आहे ना, मी लाईव्ह कधी संध्याकाळी. तरी पण इथे येऊन लाईव्ह करायचं आहे. हा तू एडिट कर ना. एडिट करायला तर किती वेळ मिळतो बघू. काहीतरी गुणवाखुनी चालली. अरे आज बर्थडे आहे ना. अरे आईच्या गावात काल किती- होता, आज नाही. हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे. हात देता दर म्हणता. Happy इकडे birthday. इकडे इकडे इधर देखो. थांब रे. हा हॅपी बर्थडे. अरे लक्षात नाही होता. मग माहित होता. काल दीपिका आठवण करून दिली. थांब त्याचा. मग माहित होतं पण तू का माहित तारीख लक्षात आज आज ही तारीख अशी लक्षात नसता. हो एवढा आम्ही लक्षात नाही देई. गावा केल्यावर माझ्या बरोबर लक्षात असतात तुमचे कधी असत. हा पण स्टेटसला टाकलास की तू येतोय असा थोबेडा घेऊन दाखीत लोकांकडे चालताय. काय नाही आता व्यवस्थित झाला. चल आता गोळी खाऊन येलो. हम्म. तरी पण तू कॅमेरा धरून पुढे सांगतोस. नाहीच दिसत अरे बाबा. लांब जवळून धरलं तर चल मग. चल बाय बाय. ओके बाय बाय. काय ते घेऊन या. हां ओके ओके. मित्रांनो तर आता पुणक्याकडची आंबोळी आणि चटणी खाऊन झालेली आहे. पॉट मस्त भरलेला आणि आता आपण घराकडे जाऊया. पुढच्या कामगिरीत लागाया आणि हा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.